नमस्कार, मी राजेश. मातृभूमी या ऑनलाईन न्यूज चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, मला तुम्हाला सर्वांना सांगायला आवडेल की आम्ही हा जो न्यूज चॅनल चालू केला आहे, त्याच्यामध्ये तुमचा जो दबलेला आवाज आहे, तो दबलेला आवाज लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या माध्यमातून होणार आहे. मित्रांनो, आपल्या अवतीभोवती अनेक समस्या आहेत. त्याच्यामध्ये शैक्षणिक असो, सामाजिक असो, वैयक्तिक असो, त्या मांडण्यासाठी आपल्याकडे व्यासपीठ नाहीये. तर आम्ही मातृभूमी चॅनलद्वारे तुम्हाला ते व्यासपीठ उपलब्ध करून देत आहोत. मित्रांनो, आपण या व्यासपीठाचा योग्य तो वापर करून घ्यावा ही नम्र विनंती. तसेच आपल्या या चॅनलचे नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.